तेव्हा राज्यात इतकं सगळं काही घडत असताना गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलेला असताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री त्याबद्दल का बोलत नाहीत असा खडा सवाल देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते यांनी उपस्थित केलाय। तर त्याचबरोबर त्यांनी आज जो अनिल देशमुख यांनी राजीनामा दिला नैतिकतेच्या दृष्टीने तो राजीनामा दिल्याचं जरी अनिल देशमुख यांनी सांगितलं असलं तरी ही नैतिकता त्यांना उशिरा आठवली, राजीनामा द्यायला खूप उशीर झाला अशा प्रकारची घणाघाती टीका सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे। आणि त्याचबरोबर हे सरकार पाडण्यात आपल्याला कुठलाही इंटरेस्ट नाही, रस नाही, पण हे सरकार आपल्याच ओझ्यानं कोसळेल असं भाकीत सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा केलेलं आहे। राज्यातली आजची सगळ्यात मोठी राजकीय बातमी ती म्हणजे राज्याच्या गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे। हायकोर्टानं परमवीर सिंग यांच्या याचिकेवर सुनावणी करताना त्यांनी केलेल्या आरोपांची सीबीआय मार्फत चौकशी करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे राज्याच्या गृहमंत्र्यांना। खरं तर सुरुवातीपासूनच अगदी राष्ट्रवादी काँग्रेसनं स्पष्टपणे भूमिका घेतली होती की काहीही झालं तरी या प्रकरणात गृहमंत्र्यांचा राजीनामा घेणार नाही, ते राजीनामा देणार नाही, पण आज अखेर कोर्टाच्या आदेशानंतर त्यांना हा राजीनामा द्यावा लागलेला आहे, राजीनामा घ्यावा लागलेला आहे। पण या सगळ्याबद्दल आता जे काही घडतंय त्याचे धागे दोरे हे केवळ अनिल देशमुख यांच्यापर्यंतच नाही आहेत तर ते अगदी वरपर्यंत आहेत असं सुतोवाचसुद्धा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये केलेलं आहे। पण राज्याच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाची ही बाब, राज्य सरकारच्या बाबतीतसुद्धा महत्त्वाची बाब, गेल्या दोन वर्षामध्ये राज्यातल्या दोन मंत्र्यांना, महाविकास आघाडीच्या दोन मंत्र्यांना आपले राजीनामे द्यावे लागलेले आहेत आणि आधी एनआयए इथं आलेली आहे, एनआयएच्या माध्यमातून स्फोटक प्रकरणाचा तपास सुरू आहे, आता सीबीआयची सुद्धा एंट्री होणार आहे। राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच असं झालं की एका बड्या अधिकाऱ्यानं, मुंबई पोलीस आयुक्त पदावर राहिलेल्या एका बड्या अधिकाऱ्यानं राज्याच्या गृहमंत्र्यांवरती थेट 100 कोटीच्या वसुलीच्या टार्गेटचे आरोप केले आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडालेली होती। तो लेटर बॉम्ब खऱ्या अर्थानं आज बॉम्ब ठरलेला आहे आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना घरी जावं लागलं। परमबीर सिंग यांच्या लेटर बॉम्बनं गृहमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे, त्यामुळे लेटर बॉम्ब हा लेटर बॉम्ब नाही असं म्हणणाऱ्या सरकार च्या नेत्यांना मात्र आज आपला मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवी कलाटणी या सगळ्या प्रकरणाच्या नंतर मिळणार आहे का, काय याचे राजकीय पडसाद पुढच्या काळात उमटणार आहेत हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे। कारण एनआयए नंतर आता राज्याच्या या संपूर्ण राजकीय परिस्थितीमध्ये सीबीआयची एंट्री झालेली आहे कोर्टाच्या आदेशानंतर। खरं तर सीबीआयला एखाद्या केसचा तपास करायचा असेल राज्यामध्ये येऊन तर राज्य सरकारची परवानगी लागते आणि ती घेणं गरजेचं असायचं, पण आता कोर्टानंच तसे आदेश दिले त्यामुळे त्याची गरज नाही आहे। गृहमंत्री पदाचा राजीनामा देताना अनिल देशमुख यांनी सांगितलेलं आहे की सीबीआयमार्फत प्राथमिक चौकशी करण्याचे जे आदेश पारित केलेले आहेत कोर्टानं त्या अनुषंगानं मी गृहमंत्री पदावर आणणं मला नैतिकदृष्ट्या योग्य वाटत नाही, म्हणून मी स्वतःहून या पदापासून दूर राहण्याचा निर्णय घेतोय, तरी मला मंत्रीगृह या पदावरून कार्यमुक्त करावं अशी विनंती त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे केली। सुरुवातीला शरद पवार यांनी त्याला हिरवा कंदील